नमस्कार हांव मरोळी सबिता कामत मंगळूरादपून ऑगस्ट 20 कोंकणी मान्यता दिवस कोंकणी भाषेक संविधानांतो मान्यता मेळल दीस हाजी बद्दल एक कवन हांव आतां वाजून सांगता ऐकया. ऑगस्ट 20 कोंकणी मान्यता दीस. ऑगस्ट 20 कोंकणी मान्यता दीस सक्कड कोंकणी भाव भयण्यांक प्रितीच दीस. सक्कड कोंकणी भाव भयण्यांक प्रितीच दीस. संविधानांतो कोंकणी भाषेक मेळ्ळी मान्यता. संविधानांतो कोंकणी भाषेक मेळ्ळी मान्यता. कोंकणी बरोवन वाजोवन उलोवन वाडोया हाजी श्रेष्ठता. कोंकणी बरोवन वाजोवन उलोवन वाडोया हाजी श्रेष्ठता. कोंकणी लोक आमी सर्व कला परिणित. कोंकणी लोक आमी सर्व कला परिणित. मोवाळ उत्र आणि मृदू चालाचे गुण अगणित. मोवाळ उत्र आणि मृदू चालाचे गुण अगणित. आम्ही सकडालोटो एक मेळणो वाडयता ती आमगेल ताकत. आम्ही सकडालोटो एक मेळणो वाडयतात आमगेल ताकत. विविधतांतो एकता आमगेल कोंकणीची दिव्यता. विविधतांतो एकता आमगेल कोंकणीची दिव्यता. कोंकणी आवसू सेवा कोरनो जाम्या पवित्र. कोंकणी आवसुली सेवा कोरनो जाम्या पवित्र. जय जय म्हणो उब्बोया आमगेल कोंकणी ध्वज सर्वत्र. जय जय म्हणो उब्बोया आमगेल कोंकणी ध्वज सर्वत्र. आमगेल आवसू आणि आमगेल भाषेपशी होड कसले ना अन्यत्र. आमगेल आवसू आणि आमगेल भाषेपशी होड कसले ना अन्यत्र. दूर दूर असली तिकी मान्यता दिसो आम्ही जाम्या एकत्र. दूर दूर असली तिकी मान्यता दिसो जाम्या आम्ही एकत्र. मधुर कोंकणी अमर कोंकणी. मधुर कोंकणी अमर कोंकणी. तनुमनांत होळचे रगत कोंकणी. तनुमनांत होळचे रगत कोंकणी. कोंकणी आवसूक जय मोन्या. कोंकणी आवसूक जय मोन्या. तिगेल चरणांक माते बागसोया. धन्यवाद.